इतनी शिद्दत से मैंने तुम्हें पाने की कोशिश की है कि हर जर्रे ने मुझे तुमसे मिलाने की साजिश की है। कहते हैं अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है। आज आप सब ने मुझे मेरी चाहत से मिलाया। थैंक यू वेरी मच। मैं आप सबका शुक्रगुजार हूं कि आपने मेरे ख्वाबों को यकीन में बदल दिया। इतना इतना कि आई फील लाइक द किंग ऑफ द वर्ल्ड। और आज इस बात का भी यकीन हो गया कि हमारी फिल्मों की तरह हमारी जिंदगी में भी एंड में सब ठीक हो जाता है। हैप्पी एंडिंग्स। और अगर ठीक ना तो वो दी एंड नहीं है दोस्तों। पिक्चर अभी बाकी है। नमस्कार मित्रांनो, युनायटेड बरो ब्लॉगच्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। तर मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे हा माझ्या आयुष्यातला खूप खूप स्पेशल आणि तेवढाच महत्त्वाचा सुद्धा आहे, कारण तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की मला काही दिवसांपूर्वी झी मराठी अवॉर्ड्स उत्सव नात्यांचा 2023 विशेष योगदान पुरस्कार हा अवॉर्ड मिळाला। आणि हा अवॉर्ड खरं तर माझं खूप मोठं स्वप्न होतं जे पूर्ण झालं। मी त्याही विषयावर येणार आहे, पण त्यापूर्वी मला हा योगदान पुरस्कार मिळण्यामागे ज्या ज्या लोकांचं योगदान आहे आणि ज्या ज्या लोकांची मेहनत आहे त्या लोकांचे मला या व्हिडिओ मार्फत खूप खूप आभार मानायचे आहेत। खरं तर मला ज्या दिवशी अवॉर्ड मिळाला त्या दिवशीच खरं तर मला ऑन स्टेज सगळ्यांची नावं घ्यायची होती, पण ते पॉसिबल झालं नाही। मग मी म्हटलं एक आपण व्हिडिओ बनवावा जेणेकरून या सर्व मंडळींची मला नावं घेऊन त्यांचे विशेष आभार मानता येतील, बरेचसे किस्से तुमच्याशी शेअर करता येतील। तर मंडळी, ही जी जर्नी आहे ही जर्नी सुरू झाली 2014 पासून, ज्या वेळेला मी ऍक्च्युली माझ्या आई वडिलांना सांगितलं की मला एडिट म्हणजे व्हिडिओ एडिट करण्यात खूप इंटरेस्ट आहे आणि फोटो एडिटिंग किंवा फोटोग्राफी यामध्ये इंटरेस्ट आहे तर मला त्याच्यातच करिअर करायचं आहे। त्याआधी मी काही गोष्टी शिकत होतो तर त्यातूनच हे इन्स्पिरेशन मला मिळत होतं आणि ह्या सगळ्या गोष्टी मला करायच्या आहेत। तर त्यावेळी मी त्यांना सांगितलं, दोघांच्याही चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं की कसं करेल आणि काय करेल, कारण त्यावेळी म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ऐकायला यायच्या त्यांच्या कानावर। मग प्रश्न उरला फायनान्शियल कंडिशन। झीमा म्हणून एक इन्स्टिट्यूट होती अंधेरीमध्ये, तिथे जाऊन चौकशी केली की किती काय फीज असतात वगैरे ते सगळं, तर तिथे बरीच मोठी अमाऊंट सांगितली 1.5 लाख रुपये, जे की त्यावेळी आमच्याकडे नव्हते आणि ती कोणीच अमाऊंट घरातून द्यायला तयार झालेही नसते मुळात। मग मी असं घरात तोंड पाडून बसलो होतो, तर ते आईला बघवत नव्हतं ऍक्च्युली, तर मग तिनेच मग पप्पांना कन्व्हिन्स केलं आणि मग झीमा नाही पण एका लोकल इन्स्टिट्यूट मधून जे घाटकोपरला आहे एक्सेल इन्स्टिट्यूट, तिथे मला ऍडमिशन मिळालं आणि तिथे मी तिथे प्रॉपर फिल्म मेकिंग नाही पण एडिटचं नॉलेज मला बऱ्यापैकी मिळालं, जे की प्रीमियर आणि या सगळ्या सॉफ्टवेअरवर व्हायचं आणि बरेचसे फोटोग्राफी आणि ऍक्शन टेक वगैरे, म्हणजे बेसिक बेसिक एडिट कसं असतं। त्यावेळी मला सिरियल आणि मूवी याबद्दलच्या एडिटचं काहीच माहिती नव्हतं, म्हणजे पोस्ट, आता इव्हन मी आता पोस्टची जी कामं करतो त्या पोस्टच्या कामांबद्दल सुद्धा काही माहिती नव्हतं। त्यानंतर त्या इन्स्टिट्यूटमध्ये गेल्यानंतर मी ते शिक्षण घेत होतो आणि ते सगळं शिक्षण घेत असताना, अगदीच तो बेसिक कोर्स होता, ते शिक्षण घेत असताना घरी पैसे सुद्धा द्यायचे होते, कारण वय ऍक्च्युली 19 वर्षाचा वगैरे होतो मी त्यावेळेला। तर त्यावेळी एका मिडल क्लास फॅमिलीमध्ये असतंच की मुलाने पार्ट टाइम जॉब करावा आणि जे काही शिकायचं ते शिकावं। मग मी बऱ्याच ठिकाणी जॉब शोधत होतो पण जॉब असे मिळत नव्हते की तो कोर्स करून मला जॉब करता येईल। तर त्यावेळी मला माझ्या मित्रांनी खूप जास्त मदत केली, म्हणजेच किरण, अक्षय, अनमोल यांनी माझी हितेश दादाबरोबर ओळख करून दिली आणि हितेश दादाने मला अतुल दादा आणि योगेश दादा यांच्या कन्स्ट्रक्शन साईटच्या ऑफिसवर कामाला ठेवलं आणि मग ते काम करत असतानाच मी हे सगळं शिकत होतो
आणि त्या तिघांनी मला खूप जास्त हेल्प केली. तर हा कोर्स झाल्यानंतर ऍक्च्युली जॉब शोधायची वेळ आली की नेमकं करायचं काय. आता आपण एवढं सगळं शिकलोय तर मी बऱ्याच ठिकाणी इंटरव्ह्यू वगैरे देऊन आलो होतो. हे सगळं करत असताना माझी सौरभ शेट्टे या माझ्या मित्राबरोबर ओळख झाली. त्यावेळी तो काही शूट करायचा आणि मग त्याचे काही व्हिडिओ असायचे ते मला एडिटला द्यायचा. त्यावेळी परमेश दादाच्या काही व्हिडिओज यायच्या गाण्याच्या, तर त्या एडिट करायचो. त्यावेळी माझी परमेश दादावर ओळख नव्हती. आणि हे सगळं करत असताना सौरभ थ्रू माझी सचिन शिगवण या दादाबरोबर ओळख झाली, ज्याला मी कधीच विसरणार नाही. खर तर हा जो सगळा प्रवास आहे हा त्यानेच सुरू करून दिलाय असं मी म्हणेन. त्याच्याबरोबर ओळख झाल्यानंतर त्याची ऍक्च्युली एक शॉर्ट फिल्म आम्ही करत होतो. तर ती शूट करताना आमच्या दोघांचं डिस्कस झालं की मी असा एक कोर्स केलाय आणि मला कामाची गरज आहे वगैरे वगैरे. त्यावेळी तो काहीदिया परदेशच्या सेटवर असोसिएट डिरेक्टर होता. आणि त्यानंतर 2 महिन्यांनी मला त्याने एक दिवशी दुपारी फोन केला आणि सांगितलं की रोशन असं असं काम आहे आणि तिथे तुला शिकायलाही मिळेल या सगळ्या गोष्टी, जे की तुला आवड आहे तर तू तिथे जाशील का. तर मी म्हटलं चालेल. आणि मला तर खूप जास्त एक्साइटमेंट होती कारण एक प्लॅटफॉर्म जो मला ऍक्च्युली हवा होता तो मिळाला. आणि लगेचच दुसऱ्या दिवशी मी त्या स्टुडिओला गेलो आणि तिथे माझी ऍक्च्युली संजय मोरे सर आणि उमेश राय सर आणि नरपत सर या तिघांबरोबर ओळख झाली. तिथे कायदिया परदेश या मालिकेचं काम चालू होतं. त्यावेळी तिथे मला त्यांनी सगळी कामाची प्रोसेस समजवली. पण एडिट शिकता शिकता मी पोस्ट प्रोडक्शनचं सुद्धा काम शिकत होतो आणि मोरे सरांनी मला ते अत्यंत खूप म्हणजे एकदम त्यांनी माझ्या मागे खूप मेहनत घेतली होती की ह्याला आता मी पोस्ट शिकवूनच राहणार. ते माझ्यावर बऱ्याचशा जबाबदारी सुद्धा टाकायच्या की नाही रोशन हे तू केलंच पाहिजे आणि हे असं आलंच पाहिजे तुला. पण ह्या सगळ्या सिनियर लोकांच्या पोझिशन बघून मला सुद्धा वाटायचं की त्या पोझिशनला जाईन एक दिवस. तर त्यापरीने माझी कामं चालू होती आणि शिकत होतो मी. आणि त्यावेळी ना एक इन्सिडेंट घडला. खरं तर हा अवॉर्ड मला मिळावा असं माझं स्वप्न जे होतं ते त्या इन्सिडेंट नंतरच होतं. तिथे ना एका शॉकेसमध्ये झी मराठीचे जसे 3-4 अवॉर्ड असे ठेवले होते काचेत आतमध्ये, तर तिथे एका मुलाला मी विचारलं की ह्याच्यातला एखादा अवॉर्ड काढून मी त्याच्याबरोबर फोटो काढू का. तर तो नाही म्हणाला की असं नाही करता येत, ते एका पर्टिक्युलर कॅटेगरीचे आणि त्या सिनियर लोकांचे अवॉर्ड आहेत. मला ते ऍक्च्युली थोडंसं वाईट वाटलं, पण तेव्हापासूनच एक जिद्द ठेवली होती मनात की असा एखादा माझ्या नावाचा अवॉर्ड सुद्धा मला मिळेल असं काहीतरी करेन. खरं तर हा अवॉर्ड मिळण्याची माझी पात्रता मी अजून सुद्धा समजत नाही, पण थँक्यू झी मराठी मला हा अवॉर्ड तुम्ही दिलात. आणि त्यानंतर मग बऱ्याचशा गोष्टी मला उमेश राय सरांनी शिकवल्या. त्यानंतर मग मी पोस्टच करत होतो, कम्प्लीट माझा फोकस पोस्टवरच होता. आणि असं करता करता 2019 माझी ओळख झाली सुदर्शन सातपोते सरांबरोबर, जे की विकी या नावाने ओळखले जातात आपल्या संपूर्ण फिल्म इंडस्ट्रीत, जे खूप मोठे एडिटर आहेत आणि फिल्म एडिटर सुद्धा आहेत. आणि ऍक्च्युली कायदिया परदेश ही मालिका करत असताना घरी आमच्या तुझ्याच जीवरंगला ही मालिका खूप जास्त बघायचे. तुझ्याच जीवरंगला ही मालिका कुठे एडिट होते आणि मग त्या एडिटला जाणं आणि तिथे जाऊन काम करणं वगैरे असं सगळं माझं ना स्वप्न होतं ऍक्च्युली. तर ते विकी सरांमुळे फायनली 2019 पूर्ण झालं. कारण तुझ्याच जीवरंगला ही मालिका जवळपास 3.5 वर्ष चालली आणि तुझ्याच जीवरंगला ही माझी इंडिपेंडेंट पोस्ट म्हणून ही पहिली सिरियल, ज्यावेळी सुबोध खानोलकर सर आणि विकी सरांनी मला खूप जास्त सपोर्ट केला. आणि त्यावेळी काम करत असताना माझी उमेश ढोबळे सरांबरोबर सुद्धा ओळख झाली आणि या सगळ्यांनी मला खूप जास्त सपोर्ट केला. आणि त्यानंतर मग माझा उशिलना, देव माणूस, तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, मन झालं बाजिंद, अशा झी मराठीच्या बॅक टू बॅक सिरियल आम्ही केल्या. आम्ही काम करत असताना एक टीम म्हणून काम करत होतो. कुठेच असं नव्हतं की पोस्टचं काम तूच केलं पाहिजे, एडिटचं काम तूच केलं पाहिजे, ऑनलाईनचं काम तूच केलं पाहिजे, तर असं काही न करता सगळे आम्ही एकमेकांचं काम वाटून घेतो. तर आमची मेन टीम म्हणजेच विकी सर, उमेश सर, सागर, सतीश, अमोल, सनी, रवी, हे सगळेजण आम्ही खूप एकमेकांना सपोर्ट करून कामं करतो. आणि आता अशी कामं करत करत आता 2023 म्हणजे जवळपास 7 वर्ष झाली झी मराठी बरोबर बॅक टू बॅक सिरियल करत आहोत. आणि या माझ्या आतापर्यंतच्या जर्नीमध्ये मला बऱ्याचशा सिनियर लोकांचा सुद्धा सपोर्ट झाला, ज्यांची मी आता नावं घेईन. पहिले म्हणजे सुबोध सर, ज्यांनी मला तुझ्या जीवरंगला आणि तेच प्रोड्युसर असणारी मालिका म्हणजेच माझा उशिलना या दोन्ही मालिकांना काम करण्याची संधी दिली आणि तिथूनच मग हा प्रवास सुरू झाला. आणि विकी सर आणि उमेश सर तर माझ्या
ऑलवेज पाठीशी असतातच कायम. म्हणजे इवन कुठलीही टेक्निकल गोष्ट आडली तरी या दोघांना विचारले की सॉल्व्ह होऊन जाते. आणि त्यानंतर सुजय सर, ओमकार सर यांनी सुद्धा खूप सपोर्ट केला. आणि त्यानंतर आपले देवमनुष्य मालिकेचे प्रोड्युसर संजय खांबे सर आणि श्वेता मॅडम या दोघांनी पण खूप जास्त सपोर्ट केला. त्यांनी सुद्धा मला त्यांच्या सिरियलला काम करण्याची संधी दिली, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार. आणि त्यानंतर आपल्या तुला शिकवून चांगला धडा मालिकेच्या प्रोड्युसर शर्मिष्ठा मॅडम यांचा सुद्धा खूप खूप सपोर्ट असतो. आणि त्यानंतर प्रोडक्शन मधून आपले हेमंत सोनावणे सर त्यांचा सुद्धा खूप खूप सपोर्ट असतो. आणि डिरेक्टर्स मध्ये अनिकेत साने सर ज्यांना मी कधीच विसरणार नाही, त्यांचाही मला खूप जास्त सपोर्ट झाला. आणि त्यानंतर आपले राजू सावंत सर यांनी सुद्धा खूप सारा सपोर्ट केला. आणि त्यानंतर चॅनल मधून प्राची मॅडम, भाग्यश्री मॅडम, पद्मा मॅडम, मृन्मयी मॅडम, अंकुर सर आणि संपूर्ण टी सी डिपार्टमेंट, प्रोमो डिपार्टमेंट आणि शशीन सर ह्या सर्व मंडळींबरोबर काम करायला खूप सारी मजा येते आणि खूप सपोर्टिव्ह आहेत ही माणसं. आपण झी मराठी फॅमिली जी म्हणतो ती खरं तर या फॅमिलीचे आधारस्तंभ म्हणजे ह्याच सगळ्या व्यक्ती आहेत. त्यांच्यामुळेच आम्हाला दररोजच्या दररोज एपिसोड सबमिट करणं आणि या सगळ्याची एक नवीन नवीन ऊर्जा दररोज मिळत असते. आम्ही कधी आजारी पडलो किंवा काही टेक्निकल इश्यूज झाले किंवा काही गोष्टी डिले झाला किंवा काही गोष्टी लेट झाल्या, वॉट एव्हर जे काही प्रॉब्लेम असतील तर त्या सर्व प्रॉब्लेममधून त्या आम्हाला मार्ग काढून देत असतात, आमच्या नेहमीच पाठीशी असतात. त्यामुळे त्यांचं खूप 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 मनापासून आभार. आणि त्यांनीच आम्हाला बॅक टू बॅक सिरियल करण्यासाठी संधी दिल्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. आणि त्यांच्यामुळेच आज मी इथपर्यंत पोहोचू शकलो आहे, कारण त्यांच्यामुळेच हे माझं खूप मोठं स्वप्न पूर्ण झालंय. खरं तर हे स्वप्न मी बघितलं होतं पण हे कधी पूर्ण होईल मला माहिती नव्हतं. आणि तुम्हाला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या अवॉर्डची अजूनही पात्रता नाही आहे माझी, मला अजून बरंच शिकायचं आहे, बरंच काम करायचं आहे या सगळ्या मंडळींबरोबर आणि खूप पुढे जायचं आहे. आता मी बघतो माझी फॅमिली, रिलेटिव्ज, मित्रमैत्रिणी, भाऊ बहीण, शेजारी पदरी यांच्याकडे. फॅमिलीमध्ये म्हणाल तर सर्वप्रथम सपोर्ट करणारे आई पप्पाच, त्यानंतर माझी छोटी बहीण वृषाली, त्यानंतर भाई मामा, भाऊ मामा, पूनम मामी ह्यांचा सुद्धा खूप जास्त फायनान्शियल पण सपोर्ट होता, तू चालत राहा पुढे असाही सपोर्ट होता. आणि माझी मामी ॲक्ट्रेस आणि ती नाटकाचं डिरेक्शनसुद्धा करते, तर तिलासुद्धा काही टेक्निकल गोष्टी माहिती होत्या, तर ती पण मी जेव्हा जेव्हा तिला भेटायचं होत्या त्यावेळेला तिचे एक्सपिरियन्स माझ्याशी शेअर करायची. ह्या व्यक्ती आहेत ना यांचं खूप जास्त सपोर्ट मला मिळाला माझ्या करिअरच्या गोष्टींमध्ये. ज्या वेळेला खरंच आम्हाला पैशांची आणि खूप जास्त गरज होती त्यावेळी या व्यक्ती माझ्या पाठीशी खूप उभ्या राहिल्यात, भाऊ मामा आणि भाई मामा, त्यांना सुद्धा मी कधीच विसरणार नाही. त्यानंतर माझी स्वाती मावशी प्रदीप मामा यांचा सुद्धा खूप जास्त सपोर्ट असतो मला नेहमीच. त्यानंतर माझे मोठे काका काकी आणि समस्त गावकरी मंडळी. आणि त्यानंतर भावंडांमध्ये पप्पूदादा, आदित्य, शिवम, साई, लेखा, प्रिया, वृषाली, कल्पिता आणि स्पेशली ओमकार ज्याने मला काही वर्षांमध्ये बऱ्याचशा गोष्टींमध्ये सपोर्ट केला. माझी भावंड सुद्धा खूप खूप सपोर्टिव्ह आहेत. आणि शेजाऱ्यांमध्ये म्हणाल तर संदीप दादा, स्नेहल, अनिकेत, कमल, भक्ती, साई यांचा सुद्धा खूप खूप सपोर्ट असायचा मला. सुहास दादा आणि सुबोध दादाला खूप जास्त मिस करतोय, त्यांचा सुद्धा मला खूप खूप सपोर्ट असायचा लहानपणापासूनच. आणि मरगज फॅमिली त्यांचा सुद्धा खूप सपोर्ट असतो. आणि त्यानंतर आता माझे जीवलग मित्र राम, राहुल, सुमित, किरण, प्रसाद, अक्षय, अनमोल, जयदेव, ज्ञानेश्वर यांचा सुद्धा खूप खूप सपोर्ट मला नेहमीच असतो, फायनान्शियली म्हणा, सुखदुःखात म्हणा. आणि मी कामानिमित्त कंटिन्युअसली इथेच असतो त्यामुळे फॅमिलीकडे लक्ष देणं वगैरे मला होत नाही जास्त. त्या सगळ्या गोष्टींमध्ये पण मला खूप सपोर्ट करतात आणि त्यामुळे त्यांचं सुद्धा खूप खूप आभार. आणि विशेष अजून एक व्यक्ती, ती म्हणजेच कृष्णा दादा, ज्याचा मला करिअरच्या बाबतीत आणि फॅमिली, फायनान्शियल या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त सपोर्ट असतो, नेहमीच तो माझ्या पाठीशी उभा असतो. सो त्याचे सुद्धा खूप खूप मनापासून आभार. आणि आमच्या शाळेतल्या सर्व मॅडम आणि सर यांचे सुद्धा खूप खूप आभार, त्यांच्याच शिकवणीमुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो. आता हा अवॉर्ड मला एक्झॅक्टली कशामुळे मिळालाय आणि माझ्या कामाची काय प्रोसेस आहे हे तुम्हाला मी शॉर्ट मध्ये सांगतो. मी सिरियलला पोस्ट प्रोडक्शनचं काम करतो, बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्यांना माहिती नाही त्यांना मी सांगतो की पोस्ट प्रोडक्शन म्हणजेच
शूटिंगवरून येणारं फुटेज, ते चॅनलला सबमिट होणारा एपिसोड, इथपर्यंतची जी जबाबदारी असते ती पोस्ट प्रोडक्शन हेड या व्यक्तीची असते. त्याला या सगळ्या प्रोसेसमध्ये एकदम तत्पर राहावं लागतं, त्यामुळे दिवसरात्र ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टींमध्ये लक्ष देऊन हे सगळं काम करावं लागतं. एडिटर्स, म्युझिक डिरेक्टर्स, डिरेक्टर्स या सर्व टीम बरोबर कॉर्डिनेट करून एपिसोड बनवणं, त्यानंतर चॅनल एपिज बरोबर एपिसोडबद्दल डिस्कशन करणं, हे सगळ्याची जबाबदारी माझ्यावर असते. हेच ॲक्च्युली माझं काम आहे, ज्यासाठी दिवसरात्र मला काम करावं लागतं. आणि सिरियल म्हटल्यावर बॅक टू बॅक एपिसोड, म्हणजे विकली 6 एपिसोड असतात, त्यामुळे दिवसरात्र आमचं एडिटचं काम चालूच असतं. कट टू कट सिच्युएशन, त्यामध्ये जहाजारी पडणं वगैरे असं सगळं असतं, आणि सुट्टी नसते. मग या सगळ्यातूनच काम झालं, बँकिंग झाली एपिसोडची, की मग आम्ही घरी जाऊन एकमेकांना ऍडजस्ट करून घरी जाऊन वगैरे येत असतो. आणि आता ही आमची संपूर्ण टीम म्हणजेच एक फॅमिली आहे. सो आम्ही खूप मस्त एन्जॉय करतो आमचं काम. आणि या गेल्या 7 वर्षात मी जवळपास गावचा गणपती, गावची जत्रा, फॅमिलीतले फंक्शन, लग्न, बारसा, फ्युनरल्स, कोण हॉस्पिटलाइज असेल तर त्याला न भेटणं वगैरे, असे बरेचसे प्रसंग मी या वर्षांमध्ये मिस केलेत. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यामुळे मी झी मराठीचं कायमच ऋणी राहीन. हा अवॉर्ड मला एखादा ऑस्कर किंवा जीवनगौरव मिळाल्याप्रमाणेच आहे माझ्यासाठी. माझे 2 सर्वात मोठी स्वप्न पूर्ण झालेत, ते पहिलं म्हणजेच अवॉर्ड मिळण्याचं, आणि दुसरं म्हणजे मी पहिल्यांदाच TV दिसलो, ते पण अवॉर्ड घेताना, आणि ते पण झी मराठीवर. आणि मनापासून देवाचे सुद्धा खूप खूप आभार, जे की त्या चॅनल बरोबर काम करणं हेच माझं स्वप्न होतं, त्यामुळे माझ्या फॅमिलीसाठी आणि सर्वच माझ्या जवळच्या व्यक्तींसाठी ही खूप मोठी मोमेंट होती. आणि सगळेच इमोशनल झाले होते, सगळेच बऱ्याच जणांचे कॉंग्रॅच्युलेशनचे मेसेज होते, बऱ्याच जणांनी शुभेच्छा दिल्या, खूप आशीर्वाद दिले, खूप बरं वाटलं आणि काहीतरी मोठं अचीव केल्याचा फील आला. आणि यापुढे असंच खूप खूप जोमाने काम करत राहू आणि खूप पुढे जाऊ. थँक्यू. भेटूया नवीन व्हिडिओ मार्फत. लव यू. बाय बाय.